कपिल नगर पुलिस स्टेशन अंतर्गत खर्रा और 40 रुपए उधार नहीं देने पर तैश में आकर अपने साथी के साथ युवक पर जानलेवा हमला कर जख्मी कर दिया। जानकारी के अनुसार कपिल नगर पुलिस स्टेशन अंतर्गत प्लॉट नंबर 86 समता नगर निवासी फिरियादी गौरव अनिल उइके और उसका मित्र प्रणय के साथ घर के सामने बैठे हुए थे। इस दौरान बस्ती में ही रहने वाला जितेंद्र और जीतू जनबंधु पहुंचा और फिरियादी गौरव को 40 रुपए उधार और खर्रा मांगने लगा। जब गौरव ने खर्रा नहीं दिया तो जितेंद्र ने गौरव के गाल पर जोरदार तमाचा जड़ दिया, जिसके बाद वह वापस चले गया और लौटकर जितेंद्र और अपने बेटे रोहित के साथ पहुंचे। इसके बाद रोहित ने गौरव को पकड़ कर रखा और जितेंद्र ने लोहे के सबल से गौरव के सिर पर प्रहार कर गंभीर रूप से जख्मी कर दिया। इस मामले में शिकायत के आधार पर पुलिस ने आरोपियों के खिलाफ भानवी धारा 326-34 के तहत मामला दर्ज किया है। मैं कार्शेख, वरिष्ठ पुलिस निरीक्षक, कपिल नगर पुलिस स्टेशन। या घटना बाबत थोड़ी सी माहिती मी देतो आहे। काल रात्री 20 ते 22:10 दरम्यान एक घटना झाली आमच्याकडे समता नगरला, प्लॉट नंबर 86 आहे। त्यामध्ये जो फिर्यादी आहे प्रणय म्हणून आहे आमच्याकडे, गौरव अनिल उइके म्हणून आहे, तर त्याच्या शेजाऱ्याने जे आहे जितू जनबंधू यांनी काल रात्री त्याला काही खर्रा वगैरे खायचं होतं, तर त्याला हा जो फिर्यादी आहे हा घरासमोर त्याचा जो मित्र आहे प्रणय याच्यासोबत उभा होता, तर त्या फिर्यादीला 40 रुपये मागितले की मला खर्रा वगैरे खायचं आहे मला दे म्हणून। तर त्याने सांगितलं माझ्याकडे पैसे नाही आहे, मी देऊ शकत नाही आहे, तर त्याने दोन थापड त्याला मारले का पैसे का दिले नाही म्हणून मला। त्यानंतर मग थोड्या वेळाने तो गेला, घरी गेला आणि त्याचा मुलगा जो आहे रोहित म्हणून त्याला बोलून आणलं, तर त्या रोहितने त्याला हे केलं, पाठी म्हणून पकडलं आणि हा जो आहे जितू जनबंधू याने त्या डोक्यावरती सब्बरने मारलेला आहे, त्यांना गंभीर दुखापत त्यांनी केलेली आहे।